नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार आमदाराल्या निधीतल्यान कोमरपंथ समाजाच्या अभिवृद्धीक 70 लाख रुपये मंजुरी ही खोटी बातमी. समाजसेवक माधव नाईक. कारवार अंकोला क्षेत्राची आमदार रुपाली नाईक हेमी कोमरपंथ समाजाच्या अभिवृद्धी कार्याक सभाभवनाक 70 लाख रुपये अनुदान मंजूर केला असे कारवारचे समाजसेवक डॉक्टर गजेंद्र के नाईक हेमी पत्रिका मार्फत कळयले. पण या विषयाचेर आक्षेप करून कारवार नोंदणीकृत कंत्राटदार संघाचे अध्यक्ष कोमरपंथ समाजाचे कार्यकर्ते समाजसेवक श्री माधव नाईक हेमी या विषयाचेर सखोल चौकशी करून कायदेशीर RTI मार्फत दाखलो मागून घेतलो. पण 2000 ते 2022च्या एप्रिल अखेरपर्यंत 1 रुपये सुद्धा कोमरपंथ समाजाक आमदाराल्या फंडातल्या येईल ना असो RTI रिपोर्ट सांगता. आजपर्यंत कोमरपंथ समाजाक वोट बँकासाठी वापरून घेऊन आपला स्वार्थ साधून घेवचे शिवाय कसलीच सवलत येईल ना असो माधव नाईक हेमी आरोप केलो. 70 लाख रुपये आमदारान दिलात म्हणून प्रचार करच्या गजेंद्र नाईक हेमी समाजाचो अपमान केला. जर हे 70 लाख रुपये आमदारान मंजूर केलात तर कोणाल खात्यात जमा केलात हे डॉक्टर गजेंद्र नाईकान जाहीर करचे असे माधव नाईक हेमी सांगले. अशान सार्वजनिक मात्र खूप विचारात पडले. इतली व्हडली रक्कम आमदारान दिला म्हणतात तर एक बाजून 1 रुपये बी दिला म्हणतात. हे किती गोड बंगाल म्हणून काहीच कळना. म्हणतात पळया, मायन सांगल्यार खंय गोड खायला जाता आणि सुनेन सांगल्यार खंय मोग खायला जाता अशी खबर जाला. जाल्यार सत्य परिस्थिती कितें ते हेच फुडेंच कळटले. कितें जाल तरी हे जो सोक्ष मोक्ष जावन सार्वजनिकाक सत्य कितें हे कळू जाय. हितूत कोण खरो आणि कोण खोटे सांगता हे साफ साफ दूध ते दूध उदाक ते उदाक जाऊ जाय असो सार्वजनिकालो आग्रह आसा. डॉक्टर गजेंद्र नाईक हे फक्त फार सुरक्षित कोणाकोणाचं फार सुरक्षित मिसगाईड समाजाक मिसगाईड केला म्हणून आज प्रश्न केला. एक सांगता हो 70 लाख रुपये आपल्या समाजाक सभाभवनाक मंजूर केला म्हणून सांगून हो पेपरार घालून घेतला. हे सत्य आसा की खोटें आसा म्हणून हांव RTI भितर विचारलो. RTI भितर विचारलो. हांव आज पसून एक रुपयाची दिली ना हे माहिती आसा. हे माहिती दिला. आज पसून एप्रिल महिने 2022 पासून आमकां 1 रुपये बी त्यांच्या समुदाया मोला दिवून कसले आर्थिक घटकात म्हणजे समाजाक गव्हर्मेंटाच्यान पयशे आयिल्ले ना. हो सांगता पैसे 70 लाख रुपये दिला म्हणून हो सांगता 70 लाख रुपये म्हणजे आमदाराने हेगा दिला का हेगेल्या अकाउंटाक घातला म्हणून हो सांगतो. कित्याक म्हणल्यार हे समाजाचें नांव घेवन हो मिसगाईड करता सगळ्या लोकांक असे लोक आसात की हे असले खर्च बरोबर न्ही. समाजाक मिसगाईड करता लोकांक कितें जाता हे बाबा इतले दिला हे आमी समाजाक खंय दिल्ले ना हे आदेश माझे कडेन आसा. हे काम केन्नाय करची न्ही. तो अशें खोटें उलोवन घेवन लोकां कडेन ते सगळे खोटें उलोवन घेवन आपलें काम करून घेवचे खातीर हो खोटें गेले. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळसी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेल गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. ग्रामीण भागात करतलो बसाचो विस्तार. वाहतूक मंत्री B. श्रीरामुलू. कारवार मुनगोड हिंगा 4 कोटी रुपये खर्च करून नवीन बस डिपो बांदचे आसा. त्या कामाची सुरवात वाहतूक मंत्री B. श्रीरामुलू आणि पालकमंत्री शिवराम हेब्बार हेमगेल्या हातीन जाले. तशेंच मुनगोड हिंगा नूतनीकरण केल्ले बस स्थानकाचे उद्घाटन हेमगेल्या हातीन जाले. ह्या वेळार वाहतूक मंत्री B. श्रीरामुलू हेमी सांगले की नुकसानात आशिल्ले वाहतूक विभाग फायद्यात हाडटलो असो विश्वास तेमी दिलो. ह्या भागात सुरू आशिल्ली जुनी बशी बदली करून नवीन बशी दिवची काम टप्प्याटप्प्यात करतले. तशेंच खेड्यांतल्यान शहरापर्यंत येवच्याक सुरळीत करसाठी बसाचो विस्तार करतले अशें वाहतूक मंत्री श्री B. श्रीरामुलू हेमी सांगले. ह्या वेळार पालकमंत्री शिवराम हेब्बार
वाहतूक संस्थेचे अध्यक्ष VN पाटील आणि इतर कार्यकर्ते अधिकारी उपस्थित आशिल्ले. कारवारच्या केरवडी कातर मध्यवाडा हिंगा श्री निराकार देवालो 10वा वर्धापन दीस शुक्रवार मेघ जातलो. कारवार तालुक्याच्या केरवडी ग्रामाच्या कातर मध्यवाडा हिंगा श्री निराकार देवस्थानाचो 10वे वर्धापन दीस शुक्रवार मेघ दिसाक जावचो असून सकाळी धार्मिक विधी कार्यक्रमाचे आयोजन केला. दनपारा महापूजा, तीर्थप्रसाद वितरण तसेच 1:30 वाजता महाअन्नसंतर्पणाचो कार्यक्रम असून रात्रीन हास्यमय कोंकणी नाटक सादर करतले. या सगळ्या धार्मिक आणि मनोरंजनाच्या कार्यक्रमाक सगळे भक्तान परिवारासकट हजर रावन श्रीच्या कृपाप्रसादाचो लाभ घेवचो आणि या कार्यक्रमाची शोभा वाडोवची असे श्री निराकार कमिटी कातर मध्यवाडा केरवडी हेमचे मार्फत कळयला. 8 ग्रामपंचायत सदस्याच्या जागेसाठी पोटनिवडणूक. कारवार जिल्ह्यात निवडणूक जालना आशिल्ल्या 8 ग्रामपंचायत सदस्यांना पोटनिवडणूक तारीख जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी घोषित केला. जिल्ह्यातले होन्नावर, शिरसी, सिद्धापूर, मुणगूड, हळयाळ, जोयडा आणि दांडेली तालुक्याचे मेळ 8 ग्रामपंचायत सदस्यांना निवडणूक जालना आशिल्ली. ताका लागून या निवडणुकीसाठी मे 20 तारीख जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी घोषणा केला. मे 5 तारखेच्यान 10 तारीखपर्यंत नामांकन करू शकता. मे 11 तारखेक नामांकनांचे तपासणी. मे 13 तारखेक नामांकन फाटी घेवची तारीख घोषित केला. मे 22 तारखेक मतमोजणी तालुका केंद्रा भितर जातली असे जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमी पत्रकार परिषदेत सांगले. हॉटेल अमन इंटरनॅशनल कारवारा सुशोभित आणि अत्याधुनिक व्यवस्था आशिले. उत्तर कन्नड जिल्ह्यात प्रदूषण विरहित म्हणल्यार इको टुरिझम म्हणून नोंदणीकृत झाले पहिलेच हॉटेल अमन इंटरनॅशनल. फुल पार्किंग प्लेसमेंट, सुशोभित रिसेप्शन, आधुनिक पद्धतीची लिफ्ट व्यवस्था, लॉजिंगासाठी वेगवेगळ्या तऱ्हेची आकर्षक रूमा उपलब्ध. अमन लक्झरी रूम्स, स्टँडर्ड प्लस रूम्स, शूट रूम्स, क्लब रूम्स, स्टँडर्ड AC आणि नॉन AC रूम अशी तऱ्हेची सुविधा आशिले कारवारात एकमेव हॉटेल अमन इंटरनॅशनल. एक वेळा भेट दियात आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. हॉटेल अमन इंटरनॅशनल, आसिया बिझनेस पार्क, मेन रोड, कारवार. कारवारच्या बाड सावंतवाडा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव. कारवारच्या बाड सावंतवाडा हिंगा श्री ब्रह्मदेवालो वार्षिक उत्सव शनिवार 7 मे जावचो असून त्या निमित्तान दनपारा 12 ते 12:30 वाजतापर्यंत धार्मिक कार्यक्रम, 12:30 ते 1 वाजतापर्यंत पूजा, तीर्थप्रसाद वितरण, दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत अन्नसंतर्पण, रात्रीन 8 ते 8:30 वाजतापर्यंत श्रीची महापूजा, रात्रीन 10 वाजता देवस्थानातर्फेन कोंकणी नाटकाचो प्रयोग जातलो. या सगळे कार्यक्रमात हजर राहून कार्यक्रमाची शोभा वाडोवची असे श्री ब्रह्मदेव कमिटी सावंतवाडा बाड कारवार हेमचे तर्फेन कळयला. अंकोला हारवाडाची गांवठी वैद्य शालिनी गौड हेमका प्रशस्ती प्रदान. अंकोला कन्नड जानपद परिषद बेंगळुरू करावळी विभागांतल्यान दिवची प्रशस्ती पुरस्कार उडपीत जाल्ल्या दुसऱ्या वर्साची राज्यस्तरीय जानपदोत्सवात गांवठी वैद्यकीय क्षेत्रात साधना केल्ली अंकोला हारवाडा निवासी शालिनी मोना गौडा हेमका प्रशस्ती दिवन सन्मानपूर्वक गौरव केलो. प्रशस्ती स्वीकारिल्ल्या शालिनी गौडा हेमका हारवाडा ग्रामपंचायत सदस्य सुभाष नायक आणि ग्रामस्थान शालिनीला घर वचून शाल घालून सन्मान करून गौरव केले आणि हारवाडा ग्रामपंचायत व्याप्तीच्या या गांवठी वैद्याक प्रशस्ती मेळिल्ली ही खुशीची खबर असे तेमी उद्गार व्यक्त केले. तेमगेल्या या वैद्यकीय सेवेत खूप जणांले आरोग्य सुधारूक मदत जाला. तेमकां तेमगेल्या साधनेची प्रशस्ती मेळ्ळा. हेजपेक्षा फुडली प्रशस्ती मेळू म्हण तेमी शालिनीक शुभेच्छा दिली. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान,
24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.